अ, शिंदेसाहेबांची गप्पा मारताना अनेकदा उल्लेख आला गुरुपौर्णिमेचा आणि ही घटना मला असं वाटतं शिंदेसाहेबांनी प्रवीणला सांगितलेली आहे की असं घडलंय खरंच की बाळासाहेबांनी आदेश दिला की कोणीही गुरुपौर्णिमेला यायचं नाही आहे. लांबून लांबून कोसाकोसावरनं हजारो मैलांवरनं तुम्ही गुरुपौर्णिमेसाठी येता, फक्त एवढा त्रास घ्यायची काही गरज नाही आहे. मला माहिती आहे तुमच्या सगळ्यांच्या मनात माझ्याबद्दल काय भावना आहेत ते, आणि उगाच स्वतःला त्रास करून घ्यायची गरज नाही आहे असं बाळासाहेबांचं वाक्य होतं. म्हणून त्या गाण्याची सुरुवात ज्या सीननी होते त्या सीनमध्ये माझं पहिलं वाक्य आहे की गुरुपौर्णिमेचा कसला आलाय त्रास, असं ते पहिलं वाक्य आहे. तर बाळासाहेब कुठेही असले महाराष्ट्रात तरी दिघेसाहेब त्यांना शोधून काढायचे की कुठल्या वेगळ्या बंगल्यात गेलेत आणि तिथे जाऊन पूजा करायचे. आणि त्यामुळे बाळासाहेब जे दिसतात की थोडेसे चिडलेले आहेत की काय आनंद तू न आगाऊपणा करतोस नेहमी असं. पण तो लटका राग आहे, म्हणजे प्रेमळ राग आहे तो सुद्धा बाळासाहेबांचा. तर ज्या दिवशी शिंदे साहेबांनी स्वतः हे दृश्य पाहिलं तो तसाच्या तसा प्रसंग आहे की दिघेसाहेब खाली बसून बाळासाहेबांचे पाय धुत आहेत, त्याला चंदन लावत आहेत, त्याच्यावर चाफ्याची फुलं वाहत आहेत. आणि तेव्हा शिंदेसाहेब प्रचंड म्हणजे अनावर झालं होतं त्यांना. आणि त्यांना असं वाटलं की हा माणूस त्यांच्या गुरुची अशी पूजा करतो तर आपण दिघेसाहेबांना गुरुस्थानी म्हणतो, आपण पण त्यांची पूजा अशीच केली पाहिजे. आणि तेच दाखवलंय गाण्यात आणि असं झालंय आणि असंच व्हायचं नंतर.